टाकतो. हां आज मी तुम्हाला बकऱ्याचं मटण मी कसं करते ते दाखवणार आहे. तर हे बघा, हे 1 किलो आहे बकऱ्याचं मटण. हां, तर जेव्हा तुम्ही बकऱ्याचं मटण घ्यायला जाल ना, तेव्हा त्यांना सांगा की मांडी आणि छातीकडचा भाग आणि कलेजी आणि थोडीशी चरबी अशा प्रकारे ते मागून घ्यायचं त्यांच्याकडनं. हे बघा, मीडियम आकारचे असे पीस केलेत मी आणि त्याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून त्याला हळद, मसाला आणि थोडीशी आलं लसूण, जास्त नाही, एकदम थोडीशी आलं लसूणची पेस्ट लावून ठेवलं आहे. आता इथे फोडणीसाठी बघा, हा कांदा घेतला, एक कढीपत्त्याची 4-5 पानं घेणार आहे मी. आणि वाटप पण जास्त करणार. पूर्वी कसं मटण म्हटलं की आपल्याला भरपूर वाटप करायची सवय हो की नाही. बघा, 1 इंच आलं, थोडीशी एवढी कोथिंबिरी, एक मिरचीचे 2 तुकडे करून ठेवलेत मिरचीचे मी, आणि लसणीच्या 4-5 पाकळ्या, एवढंच घ्यायचं. कारण थोडीशी मी आलं लसूण पेस्ट त्याला लावली आहे, कारण हे गावरान मटण आहे हे, त्याला जास्त का आलं लसूण घालण्याची गरज नाही. आणि सुकं करायचं, एकदम सुकं, जास्त पातळ नाही करायचं आहे. पण हे वाटप पण मी कमीच घालणार आहे. तर आता इथे बघा, गॅसवर मी टोप तापत ठेवलं आहे, टोप तापलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं तेल जास्त घालणार आहे, कारण हे बघा, ह्या बकऱ्याच्या मटणाला थोडंसं पाणी सुटलं आहे ना, हे पाणी सगळं ह्या तेलामध्ये चांगलं परतून पाणी सुकलं पाहिजे. आणि नंतर मग हे करायचं काय ते, त्याच्यानंतर मग झाकण ठेवून त्याला वाफ देऊन नंतर मग शिजवायचं आहे. तर हे बघा, आता हा कांदा, तेल तापायचं जरा चांगलं तापून, कांदा अगदी बारीक, कांदा चिरून बारीक चिरून घेतला आहे. आणि मी ह्या कढीपत्त्याच्या 4-5 पानं, बाकी त्याच्यामध्ये काय घालायला, आलं लसूण वगैरे काय घालायची नाही. हां, जरा हे चांगलं गुलाबी होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. कांदा गुलाबी होईपर्यंत मी ठेवलेला. बघा, आता चांगला मऊ झाला आहे कांदा. आता मी ह्याच्यामध्ये ना हा 1 चमचा हे टाकलेलं काय ते मसाला टाकलेला आता, आणि अर्धा चमचा टाकणार आहे, कारण जरा हे थोडंसं तिखट व्हायला लागतं ना, म्हणून. तर तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला कमी तिखट हवं आहे तर कमी. हां, तर मी हे अर्धा चमचा इथे मसाला घालते तेलात जरा, कारण वरती तवंग यायला पाहिजे ना, म्हणून तेलात जरा परतून घ्यायचा मसाला, की त्याला चांगला वरती तवंग येतो. जास्त वेळ भाजायचं नाही, कारण आमचा हा भाजका मसाला मी भाजतो तेलामध्ये. तर आता एवढं आल्यानंतर आता हे मटण आहे ते मी त्या फोडणीत घालणार आहे. आता बघा, गॅस मी कमी ठेवला, आता फुल करते गॅस. हे चांगलं मटण मी या तेलावरती असं परतून घेणार आहे. आधी पाणी घालायचं नाही, हे चांगलं ना जरा असं आळलं पाहिजे. हे बघा, कसं जरा असं फोडी अशा आपल्याला त्याला मोठ्या वाटत ना, त्या थोड्याशा आळल्या पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून मी ह्याला 5 ते 7 मिनटं ह्याला वाफ देणार आहे, की मग ह्या फोडी आळतील आणि मग पाणी सुटेल. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून मी वाफ द्यायला ठेवते. हे बघा, हे शिजत ठेवलं आहे मी. तोपर्यंत आपण हे वाटप आहे ते मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, ही थोडीशी कोथिंबीर अशी, नंतर 1 मिरची घेतलेली, लसूणच्या 4-5 पाकळ्या आहेत, आणि थोडंसं म्हणजे 1 इंच आलं. आणि हे मी फक्त ना सुकं खोबरं गॅसवर भाजून घेतलं, अर्धी वाटी. अख्खी वाटी असली त्यातली अर्धी वाटी. आणि थोडंसं 2 चमचे ओलं खोबरं आणि 1 कांदा, यांचं वाटप मी भाजलं. कारण हा कांदा जर आपण गॅसवर भाजला गेला ना तर आतपर्यंत खोल भाजत नाही, म्हणून तुम्ही कढईमध्ये भाजले. हा बघा, हा 1 कांदा, 2 चमचे ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं, लसणीच्या 4 पाकळ्या, 1 इंच आलं, 1 मिरची आणि कोथिंबीर, हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. भाजताना तेल घालायचं की हां, तेल घालायचं, जरासं तेल घालायचं, कांदा भाजायला लागतो म्हणून, थोडंसं म्हणजे किंचित, जास्त नाही घालायचं. आणि हे सुकं खोबरं काय भाजलंच होतं मी, गॅसवर भाजलं होतं ना. आता हे मिक्सरला मी जरा एकदम बारीक नाही, जाडसर लावून घेते, तुम्हाला दाखवते. हां, वाटप मी कणीदार वाटले, दिसते असेल तुम्हाला, ना, जास्त एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाडसर आहे. बघा, आता हे मी ठेवले बाजूला, एवढंच झालं वाटप त्याचं. आता आपण हे फोडणीला घातलं होतं ना मटण, ते बघूया. बघा, त्याला पाणी सुटलं आहे. तुम्हाला सांगितलं मग अशापेक्षा फोडी कशा त्याच्या आळल्या आहेत त्या बघा, आणि सडसडीत झाले आहेत. हे बघा, आता काय करायचं परत ह्याच्यामध्ये, कारण हे जरासं बकऱ्याचं मटण ना शिजायला जरा कठीण असतं, म्हणून आपण ना ह्याच्यावरती गरम पाणी घालायचं शिजायला घालते वेळी. तर आता मी थोडंसं यात मीठ घालते, थोडंसं, हे सगळ्या फोडींना चांगलं ते मीठ लागेल, त्याच्यासाठी चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे.
आणि गरम पाणी घालून ह्याला चांगलं आपण आता शिजून घ्यायचं. हे बघा मिक्सर धुवून घेतलं आहे ते पाणी, त्याच्यामध्ये आता हे गरम पाणी घालते. ह्या किटलीमध्ये पाणी गरम केलं, कारण हे चांगलं मला वाटतं 15-20 मिनिटांत शिजायला पाहिजे. थोडं ह्याला शिजायला वेळ लागतो ना म्हणून. आपण तेलात मसाला टाकल्यामुळे किती बघा सुंदरवरती कलर आला आहे तो. आता हे आपण 20 मिनटं अजिबात हलवायचं नाही. तर मी हे झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर सुद्धा थोडंसं पाणी ठेवणार आहे. का तर चांगलं दोन्ही बाजूने वाफ तयार होऊन, या पाण्याची वाफ तयार होऊन मटण लवकर शिजेल. आता 20 मिनटं झाली आहेत. बघूया आपण. हे बघा चांगलं सुकलं आहे. त्यातलं पाणी आपण घातलं होतं बघा, किती जास्त घातलं, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घातलं होतं. आता शिजलं आहे का आपण जरा बघूया. तर ज्याच्या फोडी घ्यायच्या, जरा थंड झाले की आपण बघायच्या असे सहज होतात काय. जरा हे बकऱ्याचं मटण ना शिजायला थोडंसं चिवट असतं, पण हे औषधी असतं. म्हणजे ह्या बकरा जो असतो ना तो सगळे जंगलातली झाड पाला खातो ना, तर त्याच्यामुळे हे चांगलं आपल्या तब्येतला थंड आणि औषधी आहे. तर कधीतरी महिन्यात एकदा खायला हरकत नाही. बघा हे बघा दिसतंय ना सहज आपल्या. हे बघा आता मी याच्यामध्ये वाटप घालणार आहे. हां, आपल्याला हवं ज्याप्रमाणे घट्ट त्याप्रमाणे आपण वाटप घालायचं. हे बघा चांगल्या फोडी कशा झाल्या आहेत सडसडीत त्या बघा. हे बघा हे 3 चमचे मी वाटप घातले. हां ह्याच्यामध्ये अजून हे बघा इथं राहिलं आहे. किती थोडं घेतलं वाटत त्यातलं किती राहिले ते बघा. तर ह्या पद्धतीने आपल्याला घट्टच करायचं आहे, जास्तच खोबरं पण नाही वापरायचं आहे. तर आता काय करायचं, जरा ह्याला हे खोबरं म्हणजे वाटप पण आणि त्याला मीठ लागायला पाहिजे किंवा ह्याचा स्वाद यायला पाहिजे, म्हणून आपण काय करायचं परत मी ह्याला वरती ह्याच्यावर झाकणावर पाणी ठेवते आणि झाकण ठेवते आणि 5 मिनटं ह्याला वाफ देते. बघा आता आपलं हे बकऱ्याचं मटण तयार झालं आहे. तर थोडीशी वरनं चवीसाठी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. आता हे आपलं खाण्यासाठी तयार झालं आहे मटण. हे बघा याच्यासोबत तुम्ही घट्ट करू शकता, पण आता बघा हे मला मटण शिजवायला ना गॅसवरती मला पाऊण तास लागला. पण ह्याच्यापेक्षा काय व्हायचं माहिती आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं ना फोडणं घातलं तसंच आपण कुकरमध्ये किंवा दुसऱ्या एका टोपामध्ये फोडणीला घालायचा आणि तो टोप उचलून कुकरमध्ये ठेवायचा आणि 4 शिट्या करायचा. इतकं सुंदर शिजतं ना आणि वेळेत म्हणजे गॅसची पण बचत होते. आणि नंतर मग ते 4 शिट्या झाल्यानंतर थंड झालं की नंतर आपण ते बाहेर काढायचं, असा टोप बाहेर काढायचा किंवा त्याच कुकरमध्ये आपण वाटप घालायचं की आपली त्याला मीठ घालायचं, कारण मसाला आपण घातलाच असतो आधी, की आपलं मटण पटकन तयार होतं. आता ह्याला मला पाऊण तास लागला शिजवायला. पण काय काय लोक म्हणतात की कुकरमध्ये लावलं तिथे बरं होत नाही, पण खूप सुंदर होतं. मी याच्या पहिलं केलं होतं ते कुकरमध्येच केलेलं. ह्याच्या बाजूच्या छोट्या टोपामध्ये मी ते फोडणीला घातलं आणि तो टोपच उचलून माझ्या कुकरमध्ये ठेवला आणि 4 शिट्या केलेल्या. तर तसं पण करून बघा. तर मित्रांनो झणझणीत असं गावठी बकऱ्याचं मटण हे तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.